ओमशाही पेट्रोलियम या भारत पेट्रोल पंपाचे उद्घाटन आळकुटी रोड येथे बेल्लेगावचे माजी सरपंच अशोक शेठ गुंजाळ यांच्या हस्ते संपन्न झाले। या प्रसंगी बेल्लेगावचे सरपंच गोट्याभाऊ वाघ, कळसगावचे सरपंच राहुल शेठ गाडगे, उपसरपंच भरतरी शेठ काने, शिवसेना उपतालुका प्रमुख मोहन शेठ बांगर, मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकू शेठ डावखर, कापसे सर, तानाजी शेठ बेलकर, बडू शेठ गटकळ, अशोक शेठ वाघ, निलेश बांगरसाहेब, स्वप्नील भंडारी, बाळासाहेब गुजर, भाऊशेठ गाडगे, शांताराम पाटील गुंजाळ, शांताराम शेठ सावंत, ठका शेठ शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते। सर्व मान्यवरांचे स्वागत विशाल गाडगे यांनी केले तर आभार पप्पू शेठ गुंजाळ यांनी मानले। ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळकुटी रोड, बेल्ले। गणपती बाप्पा उभा फुटला। पंपाचं उद्घाटनानिमित्त आपण सर्वच मंडळी माझ्यावर प्रेम करून विशाल शेठ गाडगेंवर प्रेम करून आलात। अशोक शेठ उद्घाटन आपलं कोणतंही असं छोटं मोठं नसतं, नेहमी भरीव प्रमाणात असतं, परंतु आपलेच भाऊ गेली 2-3 महिन्यापूर्वी आपल्यातून निघून गेलेत आणि भावांचाच वारसा असलेला हा आपण आज पंप आपण आज याला आलेली मरगळ आपण काढण्यासाठी आपण सर्वच मंडळी मोठ्या ताकदीनिशी उतरणार आहेत। भाऊंचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेच, नाहीतर हा कार्यक्रम भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रमाचं आयोजन झालं असतं, पण भाऊंची अशी घटना झाल्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम आपल्या मनाला योग्य वाटला नाही, म्हणून आपले छोटेसे कलशपूजन आणि छोटासा उद्घाटन सोहळा या निमित्तानं आपण पार केला आहे। असो, आपण माझ्या फोनवर सर्वच मंडळी आपण आलात आणि या कोणताही व्यवसाय जो माझा किंवा माझ्या मित्रांचा आपण भरभरून असं मला आशीर्वाद देतात, मी आपल्याला सदैव ऋणी राहील आणि असेच आशीर्वाद आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या खांद्यावर तुम्ही ठेवाल अशी मी अपेक्षा बाळगतो। आणि पुढील सुद्धा काही व्यवसाय आमच्या घडणार आहेत, काही व्यवसाय त्या व्यवसायाला आपण नेहमी माझ्या पाठीशी राहून शुभेच्छा द्याव्यात अशी मी विनंती करतो आणि थांबतो।